क्लिक करा. मी जास्त वेळ लाईव्ह नाही आहे, थोडाच वेळ असणार आहे. सो पटापट कमेंट करा सर्वांनी. थोड्या वेळासाठी लाईव्ह आलेली आहे मंडळी. पटापट कमेंट करा. कोकणची प्रीतिया मंडळी, पटापट कमेंट करा. हॅलो हॅलो मंडळी, पटापट कमेंट करा. कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करत राहा सर्वांनी आणि कुठून आहात हेही सांगा. कुठून आहात हेही सांगा, कमेंट करा. ओ जरा फॅन वाढवा, जोरात करा, गरम झाला. अरे यार, कोणच येत नाही. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीतिया चालली आहे आता बाहेर मिस्टरांसोबत. माझे मिस्टर म्हणतात आकडाक चालली आहे, आकडाक. हॅलो मंडळी, आकडाक तुम्ही येतच काय? आकडाक. हाय संकेत दादा, नमस्कार, स्वागत असा तुझा. 2 कप चहा तुकानी माका. मिस्टर म्हणतात कोकणची प्रीतिया चालली आहे बाहेर आता आकडाक. संकेत दादा ओम साईराम. ओम साईराम दादा. संकेत दादा, संकेत दादा 2 चाय पाठवलेले असत. परी वरच्या काकीक सांगून ये जा बाई की 6:30 पर्यंत निघूया म्हणून. मंडळी पटपट कमेंट करा. हिंदीमध्ये काय बोलतात? 7:30 6:30 तक 6:30 6:30 को हम निकल जाएंगे. निकलते हैं आंटी. 6:30 के बाद निकलते हैं, कॉल करेंगे. ओके मैं आपको कॉल करूँगी 6:30 के बाद. उधर उघडा. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा चॅनलला. आपलं थोडाच वेळ लाईव्ह असणार आहे. संकेत दादा चहा पी. मंडळी पटापट कमेंट करा. संकेत दादा म्हणते हा. मंडळी कमेंट करा सर्वांनी. एकानच जाऊचा बाहेर. हा दर पडतो धाप. मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईव्हला जॉईन व्हा. आणि कुठून बोलताय हेही सांगा. मी कोकणातली आहे, कोकणची कन्या, कोकणची प्रीतिया. आणि तुम्ही कुठून आहात, लाईव्ह कुठून बघताय सांगा. थोडाच वेळ लाईव्ह असणार आहे, जास्त वेळ लाईव्ह नसणार आहे. सो कमेंट करत राहा. संकेत दादा गरमी होता काय? हाय रेल रवर, स्वागत है तुम्हारा. रेल भाई आला काला. म्हणजे काय? कोण अंकल? आज आप बहुत खूबसूरत हो. आज मैं बहुत खूबसूरत हूँ. मैं जा रही हूँ मेरे हस्बैंड के साथ पार्टी में. सो आइए आप भी.
मंडळी पटापट कमेंट करा. संध्याकाळी आपलं लाईव्ह नाही होणार आहे, सो थोड्या वेळासाठीच आता घेते. कमेंट करा सर्वांनी. चला मंडळी, कोणी येत नाहीये, आता मी निघते. बाय बाय.